नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध देवस्थान जेजुरी येथे. तर जेजुरी येथील हे कडेपट्टार हे खंडोबारायाचं मूळ देवस्थान आहे. तर इथून ते वरती पायऱ्या चढून आपल्याला जावं लागतं. इथे 9 लाख पायऱ्या आहेत असं म्हटलं जातं. मलाही काय माहीत नाही. तर चला आपण आता प्रत्यक्षात त्या पायऱ्या चढून वरती जाऊया आणि बघूया. मंडळी, समोरच्या डोंगरावर दिसणारे हे जेजुरीतील खंडोबारायाचं नवीन मंदिर आहे. इथे पण आपल्याला चालत चालत जायचं आहे. पायऱ्या चढून तुम्ही मध्ये थकला असाल तर मध्ये तुम्हाला बसण्यासाठी छोट्या छोट्या शेड केलेले आहेत. तर तिथे तुम्ही आराम करू शकता आणि पुन्हा वरती चढत जाऊ शकता. मंडळी, आपण आता मंदिराच्या पायथ्याशी पोचलो आहोत. काही मिनिटातच आपण मंदिरात पोचू. आणि बघा हा वरून काय नजारा दिसतोय. व्हिडिओ
पिवळी पिवळी फुलं, हिरवं हिरवं गार आजूबाजूला आणि या पर्वत रांगा. मंडळी, वरती पोचल्यानंतर तुम्ही इथे कोल्ड्रिंक, चहा, कॉफी, नाश्ता सगळं काही करू शकता. सगळी सोय आहे इथे. थोडंफार महाग आहे पण ठीक आहे, आपण इथे करू शकतो सगळ्या गोष्टी. भाविकांना नम्र विनंती,
मम्मी आपला भंडारा जाता फोटो मंडळी, आपण आता आलो आहोत जेजुरी येथील नवीन मंदिराच्या ठिकाणी. इथे पण तुम्हाला पायऱ्या चढून वरती जायचं आहे. तर चला आता आपण वरती जाऊया मंदिरामध्ये.
शिक्षण करणार शिक्षणामध्ये जय मल्हार